नमस्कार, मी डॉक्टर शार्दूल चव्हाण. जगदंबा आयुर्वेद या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आयुर्वेदासंबंधी जर नवनवीन गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजचा आपला विषय आहे आयुर्वेदोक्त जलसेवनाचे नियम. पाण्यासंबंधीचे वेगवेगळे व्हिडिओ आतापर्यंत तुमच्या पुढे आलेच असतील. अनेक जणांनी त्याला आयुर्वेदाचे संदर्भ देखील दिलेले असतील, पण नक्की पाण्याबद्दल आयुर्वेदाचं मत काय आहे, त्याच्या सेवनाचे काही विशिष्ट नियम आहेत का, या सगळ्या संदर्भातली माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे आज देणार आहे. आयुर्वेदामध्ये उष्णोदकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मग उष्णोदक म्हणजे काय? घेतलं भांडं चुलीवर गॅसवर ठेवा आणि पाणी तापवा की ते गरम पाणी म्हणजे उष्णोदक, असं नाही. तो उष्णोदक म्हणजे आपण ज्या प्रमाणात पाणी घेतो त्या प्रमाणात त्याच्यामध्ये 1/4 किंवा अर्ध्यापर्यंत ते पाणी आटवणं, गरम करून ते पाणी पूर्णपणे आटवणं, या प्रक्रियेला, या पाण्यालाच आयुर्वेदामध्ये उष्णोदक ही संज्ञा दिलेली आहे. आणि असं हे उष्णोदक सर्वतोपकारी आयुर्वेदामध्ये पथ्यकर सांगितलेलं आहे. आणि ह्या उष्णोदकाचे सेवन अनेक आजारांमध्ये, अनेक वेगवेगळ्या विकारांमध्ये आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. मग या उष्णोदकाचे फायदे काय आहेत, त्याचे गुणकर्म काय आहेत, त्याचा शरीरावर होणारा परिणाम काय आहे, याच्याबद्दल आपण माहिती पाहूया. उष्णोदक हे श्रेष्ठ पाचक आहे. ते स्वतः पचायला हलकं आहे, म्हणूनच अनुपानामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. असं उष्णोदक जेव्हा आपल्याला एखादा पचन विकार असेल, पोट जड वाटत असेल किंवा पोटफुगी म्हणजे त्याला गुब्बारा धरणं, पोटात वात धरणं आपण म्हणतो, असे जर विकार होत असतील तर अशा विकारांमध्ये, अपचनाच्या विकारांमध्ये आपण नक्कीच उष्णोदकाचा वापर करू शकतो. त्याच प्रकारे जुनाट सर्दी किंवा साधी सर्दी, खोकला, नवज्वर किंवा सतत ज्वर येत असेल तर अशा व्यक्तीने देखील उष्णोदकाचा आपल्या आहारात समावेश करणं अपेक्षितच आहे. खोकून छातीच्या फासळ्या दुखत असतील किंवा आपल्याला जर आमवातासारख्या तक्रारी असतील तर अशा ठिकाणी देखील आपण आहारामध्ये उष्णोदकाचाच वापर करावा. त्याचबरोबर उष्णोदक हे श्रेष्ठ मूत्रशोधक आहे, बस्तीशोधक आहे. म्हणजे जर आपल्याला लघवीला अडत असेल किंवा लघवीला होताना त्रास होत असेल तर अशा वेळेला आपल्याला जर आहारामध्ये आपण उष्णोदकाचा समावेश केला तर आपल्याला लघवीला क्लिअर होऊ शकतं. म्हणजे त्याचा जो प्रवाह आहे तो न अडखळता लघवी पूर्णपणे साफ होऊ शकते. अशा प्रकारेच उष्णोदक श्रेष्ठ बस्तीशोधक म्हणून आहे. मग अशा उष्णोदकाचा आपल्या आहारात समावेश का न करावा? तो यथायोग्य करणं आवश्यकच आहे. परंतु काही आजारांमध्ये, काही विकारांमध्ये हेच उष्णोदक निषिद्ध आहे. त्या ठिकाणी आपल्याला शीतल जलाचा वापर करायचा आहे. आता हे शीतल जल म्हणजे काय? तर फ्रीजमधलं पाणी? बिलकुल नाही. शीतल जल म्हणजे आपण जेव्हा उष्णोदकाचं जसं 1/4 किंवा हाफ म्हणजे एक पूर्ण अर्धापर्यंत पाणी आटवतो, ते आटवल्यानंतर जर आपण माठातून किंवा इतर मार्गाने जर त्याला थंड केलं तर अशा जलाला आयुर्वेदाने शीतल जल म्हटलेलं आहे. किंवा डायरेक्टली तुम्ही जलस्रोतातून म्हणजे कुठल्याही विहिरीतून किंवा नदीतून जे पाणी घेता अशा पाण्याला आयुर्वेदाने शीतल जल म्हटलेलं आहे, ना की फ्रीजमधलं पाणी. त्याच्यामुळे फ्रीजमधलं पाणी आयुर्वेदात निषिद्धच आहे. मग हे जे शीतल जल आहे, हे शीतल जल कोणत्या आजारांमध्ये घ्यायला सांगितलेलं आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे त्यांना सतत चक्कर येत असते, भोवळ येत असते, ज्यांना सतत गिडीनेस म्हणजे सतत थकल्यासारखं वाटत असतं, किंवा ज्यांना सतत उलट्या होत असतात, ज्यांना रक्तपित्त विकार असतात. रक्तपित्त विकार म्हणजे काय? तर नाकातून, तोंडातून किंवा गुदमार्गाने, मूत्रमार्गाने सतत रक्त येत असतं. तर असे जे विकार आहेत, ह्या विकारांमध्ये या अशा प्रकारच्या शीतल जलाचं सेवन सांगितलेलं आहे. मग हेच शीतल जल निषिद्ध कुठे आहे? तर ज्यांना नवज्वर आहे किंवा सर्दी खोकला आहे, ज्यांचा घसा सतत पकडलेला असतो, घसा सतत सुजलेला असतो, ज्यांना अपचनाचे विकार आहेत, ज्यांना वात रोग आहेत, अशा व्यक्तींनी या शीतल जलाचं सेवन न करणं योग्य आहे. बरेच जण सकाळी उठल्या उठल्या भरपूर मात्रेत पाणी पितात. मग ते गरम पाणी असो, त्याच्यात मध लिंबू घालून असो, अशा वेगवेगळ्या प्रकारे ते बऱ्याच प्रमाणात पाणी पितात. त्यामुळे त्यांना असं वाटतं की आपली बॉडी क्लीन्स होते आणि ह्याचा संदर्भ ते आयुर्वेदाशी लावतात. परंतु आयुर्वेदात असा कुठचाही उल्लेख नाही सकाळी उठल्या उठल्या भरपूर मात्रेत पाणी प्यावं की ज्याच्यामुळे बॉडी क्लीन होते, असा उल्लेख आयुर्वेदामध्ये नाही. दिनचर्येत असा कुठचाही उल्लेख आढळत नाही. त्याच्यामुळे आयुर्वेदाला हे पूर्णतः निषिद्ध आहे. उलट पक्षी ह्याच्यामुळे शरीराला त्रासच होतो. पहिलं जेव्हा आपण हे पाणी पितो तेव्हा आपल्याला बरं वाटतं की आपल्याला टॉयलेटला क्लीन होत आहे, आपल्याला कुठले पित्ताचे विकार होत नाही आहेत. परंतु कालांतराने त्याचे साईड इफेक्ट आपल्याला जाणवायला लागतात. आपले पाय, आपले हात किंवा चेहऱ्यावरती एका प्रकारची हळूहळू सूज चढायला लागते.
चेहऱ्यावरती मुरुम किंवा पिंपल्सचं प्रमाण वाढायला लागतं. त्याचबरोबर आपल्याला अग्निमांद्य म्हणजे आपली भूक कमी झाल्यासारखी जाणवते आणि शरीरामध्ये एक जलसंचित किंवा क्लेद ह्याचं प्रमाण वाढल्याची प्रचिती होते आणि हेच या गोष्टीचे साईड इफेक्ट्स आहेत. म्हणूनच सकाळी उठल्या उठल्या भरपूर मात्रेत पाणी पिणं असं आयुर्वेदात संपूर्णपणे निषिद्ध आहे. याचा उल्लेख आयुर्वेदात कुठेही नाही. किंबहुना आयुर्वेद हेच सांगतं की जेव्हा आपल्याला तहान लागेल तेव्हाच योग्य मात्रेत पाणी पिया, कारण तृष्णा हा वेग आयुर्वेदाने सांगितलेला आहे जो कधीही धारण करू नये. जेव्हा आपल्याला तहान लागेल तेव्हा त्याच्या योग्य मात्रेत आपण पाणी नक्की प्यावं. जेवणाच्या वेळेला आयुर्वेदामध्ये पाणी सेवनाचे काही नियम आहेत का? तर नक्कीच आहेत. वाघभट सांगतात, जर आपण जेवणाच्या आधी पाणी प्यालो तर आपण अतिशय कृश होऊ. जेवणाच्या मध्ये मध्ये पाणी प्यालो तर आपला बांधा व्यवस्थित सडपातळ राहील आणि जेवणाच्या अंती जर एकदम पाणी प्यालो तर आपलं शरीर स्थूल होईल. याचाच एक संदर्भ आहे, अजीर्णेच भेषजम वारी जीर्णे वारी बलप्रदम भोजनेच अमृतम वारी भोजनांते विषप्रदम. इतका सुंदर श्लोक आयुर्वेदाने दिलेला आहे आहाराच्या वेळेला कशा प्रकारे पाणी आपण सेवन करावं. जेव्हा आपल्याला अजीर्ण आहे तेव्हा उष्णोदक जर आपण अन्न सेवन न करता त्याऐवजी थोडं थोडं उष्णोदक जर आपण घेतलं तर अशा वेळेला ते औषधाप्रमाणे आपल्या शरीरात कार्य करतं. कारण आपल्या शरीरामध्ये आपल्या पोटामध्ये जो उरलेला अपाचित अन्न आहे त्याचं पाचन करण्याचं काम ते उष्णोदक करतं. जीर्णे वारी बलप्रदम, जेव्हा आपला आहार पूर्णपणे पचलेला असेल तेव्हा तेच पाणी आपल्या शरीराला तृप्तीदायक आणि बलप्रदान करण्याचं कार्य पाणी करतं. जीर्णेवारी बलप्रदम झालं. त्याच्यानंतर काय म्हटलंय तर भोजनेच अमृतम वारी. बरेच जण म्हणतात काय जेवणाच्या मध्ये मध्ये पाणी पितोय, पण आयुर्वेद सांगतं भोजनेच अमृतम वारी, म्हणजेच भोजनामध्ये पाणी अमृताप्रमाणे कार्य करतं. म्हणजे भरपूर पाणी प्यायचं आहे का? तर तसं नाही. तर जेव्हा आपण जेवत असतो, घास घेत असतो, तेव्हा मध्ये मध्ये थोडंसं जर उष्णोदक आपण घेतलं तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. ते अमृताप्रमाणे कार्य करतं. ते अमृताप्रमाणे कार्य कसं काय करतं? तर जेव्हा आपण घासांच्या मध्ये मध्ये थोडं थोडं घोटभर जेव्हा पाणी घेतो तेव्हा जे आपण अन्न सेवन करत असतो ते संपूर्णपणे आमाशयात म्हणजे आपल्या पोटापर्यंत जाण्याची काळजी ते उष्णोदक घेतं. त्याच प्रकारे त्या अन्नाचं विघटन करणं, त्याला छोट्या छोट्या कणांमध्ये विभाजित करणं याचं कार्य ते उष्णोदक करतं. त्याचप्रमाणे आपल्या जिभेवरती आधीच्या अन्नाची एक चव असते. जेव्हा आपण पाण्याचं एखादा घोट घेतो तेव्हा ती चव संपूर्णपणे निघून जाते. त्याच्यामुळे पुढे ठेवलेलं अन्न हे आपल्याला नवीन रसांचं उत्पत्ती करण्यासाठी मदत करतं आणि त्याच्यामुळेच आपल्याला पाचन सुलभता येते. कारण आपण जेव्हा पुढचं अन्न परत पाणी घेतल्यानंतर घेतो तेव्हा ते आपल्याला नवीन प्रचिती होते आपल्या जिभेला आणि त्याच्यामुळे जीभ पाचकरस अधिक चांगल्या प्रकारे स्त्रवण करते आणि त्याच्यामुळे आपल्याला पचनाला मदत होते. त्याच्यामुळेच भोजनेच्या अमृतम वारी असं आयुर्वेदाने सांगितलंय. आणि त्याच्यानंतर आयुर्वेद सांगतं भोजनांते विषप्रदम. बऱ्याच जणांना सवय असते की ताटावर हात धुतल्यानंतर तांब्याभर किंवा ग्लासभर पाणी पटकन पिणं, तर ते कधीही करू नये. त्याच्यामुळे पचनक्रियेत अडथळा निर्माण होतो, अग्निमांद्य होतं आणि आमाची उत्पत्ती होते आणि इतर आमविकारांना आपल्या शरीराला आपल्या देहाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे पाणी पिताना या नियमांचा विचार करणं आवश्यकच आहे. आयुर्वेदाने पाणी सेवन करण्याचे अजून काही नियम सांगितलेले आहेत, तेच मी आज तुमच्यापुढे मांडतोय. पहिली गोष्ट, ज्याप्रमाणे भोजनांते विषप्रदम पाणी सांगितलेलं आहे त्याच प्रकारे निशिकाळी म्हणजेच रात्रीच्या वेळेला झोपते वेळेला देखील पाणी पिऊ नये असं आयुर्वेद सांगतं. म्हणजे झोपते वेळेला म्हणजे काय, तर एकदम जेव्हा आपण बेडवरती असतो अशा वेळेला पाणी पिऊ नये. अन्यथा त्याच्या आधी झोपण्याच्या आधी अर्धा एक तास पाणी प्यायलात तर काही हरकत नाही, पण झोपेच्या वेळेला एकदम लगेचच तुम्ही जर पाणी प्यालात तर अशा वेळेला ऊर्ध्वजत्रुगत रोग होतात. आता ऊर्ध्वजत्रुगत रोग म्हणजे काय, तर सतत सर्दी किंवा सिव्हिअर सायनस अशा प्रकारचे रोग याच्यामुळे उद्भवू शकतात असं आयुर्वेद सांगतं. त्याच प्रकारे आपण व्यायाम करताना किंवा एकदम बाहेरून घरात आलो की आपण पटकन पाणी पितो, हे देखील निषिद्ध आहे. आयुर्वेद सांगतं की जोपर्यंत आपल्या शरीराचं संपूर्ण तापमान त्याचप्रमाणे हृदयाची गती ही व्यवस्थित स्थिर होत नाही तोपर्यंत शांतपणे बसून राहावं आणि मग त्याच्यानंतर हळूहळू पाणी प्यावं. त्याच्यामुळे एक्सरसाइज करताना व्यायाम करताना मध्ये मध्ये पाणी पिणं देखील त्रासदायी शरीराला होऊ शकतं. याच्यामुळे सडन कार्डियक अरेस्ट सारखे विकार उद्भवू शकतात. बरेच जण आपल्याला सांगतात की एवढ्या प्रमाणात पाणी पिया, एवढ्या विशिष्ट प्रमाणात दर दिवशीचं पाणी प्यायलाच गेलं पाहिजे. आयुर्वेदामध्ये याच्याबद्दलचं मत काय आहे, तर आयुर्वेद सांगतं
तृष्णा हा एक वेग आहे, इट्स अ फिजिओलॉजिकल प्रोसेस. जेव्हा जेव्हा तुम्हाला तहान लागेल तेव्हा तेव्हा तुम्ही अवश्य पाणी प्या. जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं पाणी तुम्ही नक्कीच घ्या. परंतु आवश्यक नसताना, तुम्हाला तहान लागलेली नसताना अधिक प्रमाणात पाणी घेतलात तर ते रोगांना कारणीभूत ठरू शकतं. आयुर्वेदात असे काही विकार आहेत की ज्याच्यामध्ये अधिक प्रमाणात पाणी पिणं किंवा प्रमाणापेक्षा जास्त पाणी पिणं किंवा जे पाणी आहे त्याच्यापेक्षाही कमी मात्रेत पाणी प्यावं असं सांगितलेलं आहे. मग ते विकार कोणते? तर मधुमेह, सतत सर्दी खोकला असणं, सतत पिनस व्याधी म्हणजे नाकातून पाणी गळणं किंवा ज्यांनी सतत लाळ गळते आहे, असे जे व्याधी आहेत, अशा व्याधींमध्ये आयुर्वेदामध्ये प्रमाणापेक्षाही पाणी कमी असणं किंवा सर्वांगावर ज्याच्या सूज आहे अशा लोकांनी प्रमाणापेक्षा कमीच पाणी प्यावं. जाता जाता एकच सांगतो, अति अंबू पानाच्च न विपच्यते अन्ना, निरांबू पानाच्च स एव दोषा, तस्मात् नरो बहनी विवर्धनाया मुहुर्मुहुर्वारी पिबेत भुरी. याचाच अर्थ, आपण जर अति प्रमाणात जल सेवन केलं तर अन्नाचं पाचनही नीट होत नाही, पण तेच जर जल अजिबात सेवन नाही केलं तर त्यामुळे देखील दोषांची उत्पत्ती होते. त्याच्यामुळे मनुष्याने यथायोग्य हळूहळू प्रमाणात आपल्याला जेवढं लागेल त्या प्रमाणात पाण्याचं सेवन अवश्य करावं. ज्या प्रकारे जीवनालाही नियम आहेत त्याच प्रकारे पाण्याला देखील आयुर्वेदाने नियम घालून दिलेले आहेत. या नियमांचं जर आपण पालन यथायोग्य केलं तर जल हे जीवन बनायला वेळ लागणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्ही आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स डिस्क्रिप्शन्समध्ये दिलेलेच आहेत. मी डॉक्टर शार्दूल चव्हाण इथेच तुमची रजा घेतो. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आयुष्य जगा आयुर्वेदासंगे.